Hello student, myself Sarodhanita Panduranga, Department of Environment Science, TC College, Baramati. In today's lecture, we have to discuss drinking water treatment. These are the treatment which are giving to the water for purification for the drinking purpose. First of all, coagulation and flocculation. What is meant by coagulation? Coagulation flocculation is a conventional pre-treatment method that is typically in a combination with sedimentation and rapid sand filtration. म्हणजे coagulation and flocculation ह्या अशा प्रायमरी किंवा प्री ट्रीटमेंट आहे वॉटरसाठीच्या, मेनली ड्रिंकिंग वॉटरसाठीच्या. ज्यावेळेस आपण ड्रिंकिंग वॉटरला ट्रीटमेंट देतो किंवा ज्यावेळेस आपण ड्रिंकिंग वॉटरची ट्रीटमेंट करतो त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये कोआग्युलेशन आणि फ्लॉक्युलेशन या दोन मेथड यूज करतो. या मेथड कशासाठी यूज करतो? तर यूज टू सेपरेट द सस्पेंडेड अँड डिझॉल्व कंपाऊंड्स ऑर टर्बिडिटी फ्रॉम द वॉटर इज सेंट्रलाइज ड्रिंकिंग वॉटर ट्रीटमेंट प्लांट्स. म्हणजे या मेथड कशासाठी असतात तर सेपरेट आउट आपण करतो. काय करतो सेपरेट आउट? तर जे काही सस्पेंडेड पार्टिकल्स आहेत जे वॉटरमध्ये प्रेझेंट आहेत, सँड पार्टिकल आहेत जे की वॉटरमध्ये प्रेझेंट आहेत, ते जे काही पार्टिकल आहे ते सेपरेट आउट करण्यासाठी आपण कोआग्युलेशन आणि फ्लॉक्युलेशन ह्या दोन मेथड यूज करतो. सस्पेंडेड पार्टिकलसोबतच आपण डिझॉल्व जे काही कंपाऊंड्स आहेत त्या डिझॉल्व कंपाऊंडमुळे वॉटर आपलं टर्बिड होतं. आपण टर्बिडिटीची काय मेजर करतो वॉटरची? हे जी टर्बिडिटी वॉटरमध्ये प्रेझेंट असते ती टर्बिडिटी डिझॉल्व कंपाऊंड्समुळे वॉटरमध्ये प्रेझेंट असते. त्याच्यामुळे त्या टर्बिडिटी कमी करण्यासाठी किंवा ती टर्बिडिटी रिमूव्ह करण्यासाठी, सेपरेट आउट करण्यासाठी आपण कोआग्युलेशन अँड फ्लॉक्युलेशन ह्या दोन मेथड ट्रीटमेंट प्लांट्समध्ये यूज करतो. इट इज अन व्हेरी इम्पॉर्टंट प्रायमरी स्टेप इन द वॉटर ट्रीटमेंट process because coagulation removes many of the particles such as the dissolved organic carbon that make water difficult to disinfect. म्हणजे मेनली कोआग्युलेशनने काय रिमूव्ह होतं तर कोआग्युलेशनमध्ये खूप सारे पार्टिकल्स रिमूव्ह केले जातात. डिझॉल्व ऑर्गॅनिक जो काही कार्बन आहे वॉटरमधला तो पण कोआग्युलेशन ट्रीटमेंटने रिमूव्ह केला जातो. दॅट मेक वॉटर डिफिकल्ट टू डिसइन्फेक्ट. आणि हे जे काही ऑर्गॅनिक कार्बन आहे, डिझॉल्व ऑर्गॅनिक कार्बन किंवा हे जे काही पार्टिकल्स आहेत हे वॉटरला डिफिकल्ट असं वॉटर डिसइन्फेक्ट होणं ह्या पार्टिकल्समुळे. त्याच्यामुळे हे आपण कोआग्युलेशन मेथड प्री ट्रीटमेंट म्हणून ड्रिंकिंग वॉटर ट्रीटमेंटमध्ये यूज करतो. बिकॉज कोआग्युलेशन रिमूव्ह सम ऑफ द डिझॉल्व सबस्टन्सेस, लेस क्लोरीन मस्ट बी ॲडेड इन अ डिसइन्फेक्ट ऑफ द वॉटर. डिसइन्फेक्शन म्हणजे काय करतो आपण? तर डिसइन्फेक्शन म्हणजे जे काय वॉटरमध्ये बॅक्टेरिया असतात ते आपण किल करतो, त्याला आपण डिसइन्फेक्शन प्रोसेस म्हणतो. आणि मेनली आपण डिसइन्फेक्टंट म्हणून काय यूज करतो तर जो काही क्लोरीन आहे तो आपण डिसइन्फेक्टंट म्हणून यूज करतो. म्हणजे आपण उदाहरणार्थ आपण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आपल्याला ड्रिंकिंग वॉटरसाठी आपल्याला एखादी त्याला ट्रीटमेंट द्यायची असेल किंवा ते वॉटर प्युरिफाईड व्हावं म्हणून आपण जर त्यात काय ॲड करायचं असेल तर आपण त्यातमध्ये मेडिक्लोर आणि सॅनिक्लोर ॲड करतो. मग हे मेडिक्लोर आणि हे सॅनिक्लोर काय आहे तर हे क्लोरीन आहे. दॅट इज वी ॲडेड फॉर द डिसइन्फेक्शन purpose in the water. The key difference between coagulation and flocculation in water treatment is that the coagulation in a chemical process while flocculation is the physical process. मग कोआग्युलेशन आणि फ्लॉक्युलेशनमध्ये काय फरक आहे? कोआग्युलेशन ही केमिकल प्रोसेस आहे आणि फ्लॉक्युलेशन ही फिजिकल प्रोसेस आहे ड्रिंकिंग वॉटर ट्रीटमेंटची. एक्झाम्पल ऑफ प्रायमरी कोआग्युलंट्स आर मेटॅलिक सॉल्ट्स. मग प्रायमरी कोआग्युलंट्स कोणते आहेत तर ह्याच्यामध्ये मेटॅलिक सॉल्ट्स आहेत. एक्झाम्पल आहे कोआग्युलंट्सचे सच एज ॲल्युमिनियम सल्फेट. ॲल्युमिनियम सल्फेटलाच आपण ॲलम म्हणतो, जी म्हणजे तुरटी, जी आपण पूर्वीच्या काळामध्ये किंवा आता पण जर जास्त पाणी गढूळ असेल तर आपण त्याच्यामध्ये तुरटी फिरवतो. जे की तुरटी जर आपण फिरवली तर ते जे काही त्यातला गाळ असतो किंवा जे काही पार्टिकल्स असतात, हेवी पार्टिकल्स, ते बेसला जातात पाण्याच्या आणि त्याच्यामध्ये जो काही गाळ असतो तो खाली बसला जातो. त्याच्यामुळे आपण म्हणजे ॲलम हे एक कोआग्युलंट आहे, त्यालाच आपण ॲल्युमिनियम सल्फेट असं पण म्हणतो. अजून कोणते कोआग्युलंट आहे तर फेरिक सल्फेट आहे, फ्लेरिक क्लोराईड आहे. कॅटायनिक पॉलिमर्स मे अल्सो बी यूज्ड ॲज अ प्रायमरी कोआग्युलंट. आणि जे काही कॅटायनिक पॉलिमर्स आहे ते पण आपण प्रायमरी कोआग्युलंट म्हणून यूज करतो. सेकंड वन, केमिकल कॉमनली यूज्ड फॉर प्रायमरी कोआग्युलंट्स इन्क्लूड ॲल्युमिनियम ऑर आयर्न सॉल्ट्स अँड ऑर्गॅनिक पॉलिमर्स. ही आहे डायग्राम आहे ही कोआग्युलेशन आणि फ्लॉक्युलेशनची कॉन्फिगरेशनची. त्याच्यामध्ये मायक्रो फिल्ट्रेशन आणि अल्ट्रा फिल्ट्रेशन ही याच्या पुढची प्रोसेस आहे कोआग्युलंटच्या पुढची. नंतर फर्स्टली या डायग्राममध्ये दाखवलेलं आहे वॉटर फीड केलेलं आहे, जे आपण ड्रिंकिंग पर्पजसाठी आपण यूज करणार आहोत. ते जे काही रॉ वॉटर आहे ते आपण फर्स्टली फीड करणार आहोत. नंतर आपण त्याच्यामध्ये कोआग्युलंट ॲड करणार आहोत. उदाहरणार्थ ॲलम जे काय आहे किंवा तुरटी जे काय आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. नंतर ती तुरटी ॲड केल्याच्यानंतर जे काही वॉटर आहे त्याचं रॅपिड मिक्सिंग होतं. ते मिक्सिंग केल्याच्यानंतर फ्लॉक्युलेशन ही प्रोसेस रन होते. फ्लॉक्युलेशन झाल्याच्या नंतर जे काही वॉटर आहे ते फिल्ट्रेशनसाठी आपण पुढच्या युनिटकडे सेंड करतो. ही झाली ओव्हरऑल कोआग्युलेशन आणि फ्लॉक्युलेशन कॉन्फिगरेशनची प्रोसेस. देन सेडिमेंटेशन. मग सेडिमेंटेशन म्हणजे काय तर सेडिमेंटेशन इज अ फिजिकल
वॉटर ट्रीटमेंट प्रोसेस युजिंग ग्रॅव्हिटी टू रिमूव्ह सस्पेंडेड सॉलिड फ्रॉम वॉटर. सेडिमेंटेशन ही एक फिजिकल वॉटर ट्रीटमेंट प्रोसेस आहे. याच्यामध्ये ग्रॅव्हिटीचा यूज करतो आपण काय रिमूव्ह करण्यासाठी, तर मेनली सस्पेंडेड सॉलिड जे काही पार्टिकल्स आहेत ते वॉटरमधून रिमूव्ह करण्यासाठी आपण सेडिमेंटेशन ही प्रोसेस यूज करतो. आणि सेडिमेंटेशनमध्ये ग्रॅव्हिटीचा यूज केला जातो. म्हणजे जे काही सस्पेंडेड पार्टिकल्स आहेत ते ग्रॅव्हिटीच्या फोर्सने जे काय ग्रॅव्हिटी म्हणजे काय, जे काही गुरुत्वाकर्षण आहे त्याच्यामुळे जे काही जड किंवा हेवी जे काही पार्टिकल्स आहेत, वॉटर सस्पेंडेड पार्टिकल्स आहेत ते खालच्या भागाकडे जातात आणि जे काही सस्पेंडेड पार्टिकल्स आहेत ते खाली राहतात ग्रॅव्हिटीच्या सेडिमेंटेशनच्या चेंबरमध्ये. सॉलिड पार्टिकल्स इन्ट्रेन्ड बाय द टर्ब्युलन्स ऑफ अ मूव्हिंग वॉटर मे बी रिमूव्ड नॅचरली बाय सेडिमेंटेशन इन द still water of lakes and oceans. Settling basins are ponds constructed for the purpose of removing entrained solids by sedimentation. Clarifiers are tanks built with mechanical means for continuous removal of solid being. आणि ह्या सेडिमेंटेशन प्रोसेसमध्ये सॉलिड जे काय आहे ते कंटिन्युअस रिमूव्ह केले जातात हेवी पार्टिकल्स. Clarification does not remove dissolved part species. Sedimentation is the act of depositing sediment. मग ही जी काही डायग्राम आहे याच्यामध्ये ही सेडिमेंटेशनची डायग्राम आहे आणि ह्याच्यामध्ये हा जो काही ब्लॅक पार्ट दाखवला गेला आहे याच्यामध्ये सस्पेंडेड जे काही पार्टिकल्स आहेत ते खालच्या साईडला येतात आणि ते ह्या जे काही स्लज आहे ह्याच्यातनं बाहेर काढून घेतले जातात आणि वरच्या साईडला जे काही ते क्लीन वॉटर राहतं. म्हणजे हा झाला इनलेट, देन क्लिअर लिक्विड ओव्हरफ्लो, इकडे ओव्हरफ्लो होतं वॉटरचा. देन सेटलिंग झोन आहे हा खालचा. या सेटलिंग झोनमध्ये जे काही सस्पेंडेड पार्टिकल्स आहे किंवा जे काही पार्टिकल्स हेवी पार्टिकल्स वॉटरमध्ये प्रेझेंट आहेत ड्रिंकिंग वॉटरमध्ये ते पार्टिकल्स खालच्या बाजूला साचले जातात आणि हे जे काही खालचा आउटपुट किंवा जे काही खालचा ओव्हरफ्लो आहे किंवा स्लज आहे याच्यातून तो जो काही एक्सेस स्लज आहे किंवा जे काही एक्सेस पार्टिकल्स आहेत ते रिमूव्ह केले जातात आणि हे जे दोन्ही बाजूला आहेत हे ॲरो दाखवले गेले आहेत हे क्लिअर लिक्विड ओव्हरफ्लो आहेत आणि हा वरचा इनलेट आहे. ही आहे डायग्राम सेडिमेंटेशनची. देन सेकंड वन प्रोसेस आहे फिल्ट्रेशन. फिल्ट्रेशन इज अ प्रोसेस physical or chemical separation process that separates solid matter and fluid from mixture using a filter medium that has a complex structure through which only the fluid can pass. म्हणजे फिल्ट्रेशन म्हणजे याच्या नावामध्येच आहे हे फिल्टर केलं जातं. म्हणजे एक फिल्ट्रेशन मीडियम सिच्युएट केलेलं असतं आणि त्या फिल्ट्रेशन मीडियममध्ये जे काही आपलं वॉटर आहे ते पास केलं जातं आणि जे काही डिझॉल्व पार्टिकल्स आहेत ते त्या फिल्टर पेपरच्या वरती रिटेन होतात, त्याच्यावरती साचतात आणि जे काही क्लिअर वॉटर आहे ते एका दुसऱ्या बाजूने फिल्ट्रेशनमधून रिमूव्ह केलं जातं. ह्याला आपण फिल्ट्रेशन म्हणतो. सॉलिड पार्टिकल्स दॅट कॅन नॉट पास थ्रू द फिल्टर मीडियम आर डिस्क्राइब्ड ऑर ओव्हरसाइज ऑफ अ फिल्टर मीडियम. म्हणजे जे काही सॉलिड पार्टिकल्स आहेत जे फिल्टर पेपर थ्रू पास होऊ शकत नाही ते त्या फिल्टर पेपरच्या सरफेसवर साचले जातात आणि जे काही फिल्ट्रेट आहे जे उरलेलं पाणी आहे ते त्या फिल्टर पेपरमधून पास होतं त्यालाच आपण फिल्ट्रेट असं म्हणतो. ओव्हरसाइज पार्टिकल्स मे फॉर्म फिल्टर केक ऑन द टॉप ऑफ द फिल्टर. आणि हे ज्यावेळेस ओव्हरसाइज होते या पार्टिकल्सचे जास्त पार्टिकल्स असल्यामुळे फिल्टर पेपरवर एक लेअर तयार होतो, त्या लेअरला आपण फिल्टर केक म्हणतो ऑन द टॉप ऑफ द फिल्टर अँड मे ऑल्सो ब्लॉक द फिल्टर लॅटेस. आणि ह्याच्यामुळे जे काही फिल्टर लॅटेस असतं जे काही फिल्टरचे पोर्स असतात ते ब्लॉक होतात, preventing the fluid phase from crossing the filter known as a blinding. The size of the largest particles that can successfully pass through a filter is called as the effective pore size of that filter. आणि ज्या साईजचं त्याच्यामध्ये पोर प्रेझेंट असतात फिल्टर पेपरमध्ये ती त्या स्पेसिफिक त्या फिल्टर पेपरची पोर साईज असं आपण म्हणतो. फिल्ट्रेशन ऑकर्स बोथ इन नॅचरल अँड इन इंजिनियर्ड सिस्टीम. देर आर बायोलॉजिकल, जिओलॉजिकल अँड इंडस्ट्रियल फॉर्म्स. म्हणजे फिल्ट्रेशनचे खूप सारे प्रकार पडतात. पहिलं बायोलॉजिकल आहे, देन जिओलॉजिकल, देन इंडस्ट्रियल फॉर्म. ही आहे डायग्राम आहे फिल्ट्रेशनची. आधी कोआग्युलेशन, देन फ्लॉक्युलेशन, देन सेडिमेंटेशन. ह्या प्रोसेस झाल्याच्यानंतर आपण फिल्ट्रेशन ही प्रोसेस यूज करतो आणि फिल्ट्रेशन ह्या प्रोसेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फिल्टर्स लावलेले असतात. त्याच्यामध्ये ग्रॅव्हल फिल्टर असतो, पुन्हा कार्बन किंवा कोकपासून बनवलेले फिल्टर त्याच्यामध्ये असतात. हे जे काही फिल्टर असतात हे जे काही अनवॉन्टेड जो काही पार्ट आहे किंवा टॉक्झिकंट जे काही वॉटरमध्ये प्रेझेंट आहे ते ॲब्सॉर्ब करतात, जेणेकरून जे काही क्लिअर वॉटर आहे ते त्याच्यामधनं बाहेर पडतं फॉर द डिस्ट्रीब्युशन पर्पज. स्क्रीनिंग हा जो ओव्हरऑल या डायग्राममध्ये दाखवला गेला आहे हा ड्रिंकिंग वॉटर ट्रीटमेंट प्लांटचा त्याची एक डायग्राम आहे किंवा आपण याला फ्लो डायग्राम किंवा फ्लो चार्ट पण म्हणू शकतो. देन डिसइन्फेक्शन. Disinfection describes a process that eliminates many of all pathogenic organism. डिसइन्फेक्शन म्हणजे काय? मेनली डिसइन्फेक्शन म्हणजे जे काय पॅथोजेनिक जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम वॉटरमध्ये प्रेझेंट झालेले असतात त्याला आपण किल करतो विथ द हेल्प ऑफ क्लोरीन. त्याला आपण डिसइन्फेक्शन म्हणतो. मेनली
आता आपण ड्रिंकिंग वॉटर ट्रीटमेंटच्या प्रोसेस बघितल्या आहे. पहिली कोॲग्युलेशन आहे, दुसरी फ्लॉक्युलेशन आहे, नंतर आपण सेडिमेंटेशन बघितली, सेडिमेंटेशनच्या नंतर आपण फिल्ट्रेशन बघितली. ह्या ज्या काही प्रोसेस आहे ह्याच्यानंतर आपण लास्टची प्रोसेस आहे ती म्हणजे डिसइन्फेक्शन. मग डिसइन्फेक्शन म्हणजे काय, तर डिसइन्फेक्शन डिस्क्राइब्स अ प्रोसेस दॅट एलिमिनेट्स मेनी ऑफ ऑल पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम. जे काय पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम वॉटरमध्ये प्रेझेंट असतात ते रिमूव्ह करण्यासाठी आपण जी प्रोसेस वापरतो त्याला आपण डिसइन्फेक्शन म्हणतो. एक्सेप्ट बॅक्टेरियल स्पोर्स ऑर इनॲनिमेट ऑब्जेक्ट्स. आणि ह्याच्यामध्ये काय आपण किल करत नाही, तर जे काय बॅक्टेरियल स्पोर्स आहेत ते ह्या प्रोसेसमध्ये किल केले जात नाहीत. टॅबलेट्स 1 or 2. In healthcare settings, objects usually or disinfected by liquid, chemical or wet पाश्चरायझेशन. पाश्चरायझेशन म्हणजे काय, 62 डिग्रीपर्यंत आपण जे काही बॉईल करतो वॉटर किंवा मिल्क असेल किंवा कोणताही सॉलिड लिक्विड लिक्विड ज्यावेळेस आपण बॉईल करतो 62 डिग्रीपर्यंत आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्याला आपण पाश्चरायझेशन असं म्हणतो. लाईक मग त्याचे मेथड्स काय आहे, स्टरलायझेशन आहे, डिसइन्फेक्शन इज नॉट स्पोरिसिडल. डिसइन्फेक्टंट्स आर ॲडेड टू वॉटर टू किल डिसीज कॉझिंग मायक्रो ऑर्गॅनिझम. डिसइन्फेक्टंट्स काय ॲड करतात, तर जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत वॉटरमध्ये ते किल करण्यासाठी आपण डिसइन्फेक्टंट्स यूज करतो. मग डिसइन्फेक्टंटमध्ये कोणकोणते काय काय यूज केले जातं डिसइन्फेक्टंट म्हणून, पहिला आहे क्लोरीन. त्यावेळेस ज्यावेळेस आपण क्लोरीन यूज करतो डिसइन्फेक्टंट म्हणून त्यावेळेस आपण त्या प्रोसेसला क्लोरिनेशन म्हणतो. ज्यावेळेस आपण ओझोन गॅस यूज करतो डिसइन्फेक्टंटसाठी त्यावेळेस आपल्याला त्याला ओझोनेशन म्हणतो. आणि हे डिसइन्फेक्शन आपण अल्ट्राव्हायोलेट लाईट यूज करून पण करू शकतो. देन क्लोरीन जे काही अमाइन्स क्लोरामाइन्स आहेत ते पण आपण याच्यामध्ये यूज करू शकतो. क्लोरामाइन्स आर प्रायमरी मेथड्स फॉर डिसइन्फेक्शन. हाऊएव्हर पोटॅशियम परमॅंगनेट, फोटोकॅटालायटिक डिसइन्फेक्शन, नॅनो फिल्ट्रेशन अँड क्लोरीन डायऑक्साईड कॅन ऑल्सो बी यूज्ड. मग डिसइन्फेक्टंटचं जर तो एक्झाम्पल आपल्याला विचारलं तर त्याच्यामध्ये क्लोरीन आहे, ओझोन आहे, अल्ट्राव्हायोलेट लाईट आहे, क्लोरामाइन्स आहे, पोटॅशियम परमॅंगनेट आहे, फोटोकॅटालायटिक डिसइन्फेक्शन आहे, नॅनो फिल्ट्रेशन अँड क्लोरीन डायऑक्साईड. these are the disinfectant which are used in the process of disinfection. 3 टाईप्स ऑफ डिसइन्फेक्शन. आता 3 टाईप्स कोणकोणते आहेत डिसइन्फेक्शनचे. पहिलं आहे केमिकल डिसइन्फेक्टन्स. मग ह्याच्यामध्ये कोणकोणते केमिकल वापरतात, त्याच्यामध्ये अल्कोहोल आहे, क्लोरीन अँड क्लोरीन कंपाऊंड्स आहे, फॉर्मल्डिहाइड आहे, ग्लुटारॅल्डिहाइड आहे, हायड्रोजन पेरॉक्साईड आहे. हे झाले केमिकल डिसइन्फेक्टन्स. देन मिसलेनियस इनॅक्टिव्ह एजंट्स. त्याच्यामध्ये जर्मिसाइड्स यूज करतो आपण, मेटल ॲज अ मायक्रोबायोसाइड्स, देन अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन, पाश्चरायझेशन, फ्लशिंग अँड वॉटर डिसइन्फेक्टर्स. देन रेग्युलेटरी. त्याच्यामध्ये कोणते येतात तर फ्रेमवर्क फॉर डिसइन्फेक्टन्स अँड स्टरलेंट्स. देन एक्झाम्पल ऑफ डिसइन्फेक्टन्स फॉर्मल्डिहाइड, ग्लुटारॅल्डिहाइड, ऑर्थोऑल्डिहाइड, हायड्रोक्साईड, हायड्रोजन पेरॉक्साईड, पॅरासिटिक ॲसिड, हायड्रोजन पेरॉक्साईड, पॅराॲसिटिक ॲसिड कॉम्बिनेशन, सोडियम हायपोक्लोराईड, आयोडोफोर्स. हे जे काय आहेत हे डिसइन्फेक्टन्स आहे विच आर यूज इन द प्रोसेस ऑफ द डिसइन्फेक्टन्स. ही डिसइन्फेक्शन चेंबर आहे, याच्यामध्ये आपण UV रेज यूज करून डिसइन्फेक्शन केलेलं आहे. हे आहे इनलेट आहे, याच्यामधनं UV रेज वॉटरमध्ये येतात आणि हे खालच्या बाजूला इथे आउटलेट दाखवलं गेलेलं आहे. याच्यामध्ये हे डिसइन्फेक्शन होतं ह्याच्यामध्ये प्रोसेस विथ द हेल्प ऑफ युझिंग UV रेज. आणि UV रेज म्हणजे काही ऑर्गॅनिझम प्रेझेंट असतात, पॅथोजेनिक ऑर्गॅनिझम वॉटरमध्ये जे प्रेझेंट असतात ते किल केले जातात विथ द हेल्प ऑफ UV रेडिएशन. आणि त्याच्यामुळे हे जे काही वॉटर आहे ते क्लिअर होतं किंवा ड्रिंकेबल होतं किंवा जे पिण्यासाठी योग्य असं ते वॉटर होतं. मग ते वॉटर आपण डिसइन्फेक्शन करतो आणि लास्टली ते आपण ड्रिंकिंगसाठी यूज करतो. हा त्याचा आउटलेट आहे. देन वॉटर सॉफ्टनिंग ही लास्ट प्रोसेस आहे. वॉटर सॉफ्टनिंग. व्हॉट इज मीन बाय वॉटर सॉफ्टनिंग? वॉटर सॉफ्टनिंग इज अ रिमूव्हल ऑफ कॅल्शियम, मॅग्नेशियम अँड सर्टन अदर मेटल्स कॅटायन्स इन हार्ड वॉटर. वॉटर सॉफ्टनिंग म्हणजे वॉटरमध्ये जे काही कॅल्शियम, मॅग्नेशियम किंवा बाकीचे अदर जे काही मेटल आहेत ते रिमूव्ह करणं ह्याला आपण वॉटर सॉफ्टनिंग म्हणतो. द रिझल्टिंग सॉफ्ट वॉटर रिक्वायर्स लेस सोप फॉर द सम क्लिअरिंग इफर्ट्स. ज्यावेळेस आपण असं म्हणतो सॉफ्ट वॉटर म्हणजे काय तर require less soap for the same cleaning efforts as soap is not washed bonding with calcium ions. Soft water also extends the lifetime of plumbing by reducing the eliminating scale buildup in pipes and fitting. Water softening is usually achieved using lime softening or ion exchange resins, but is increasingly being accomplished using nanofiltration or reverse osmosis membranes. आणि वॉटर सॉफ्टनिंग हे कशामध्ये केलं जातं, जे काही आपण RO वापरतो आपल्याकडे RO असतो
आपण म्हणतो RO, तर त्याला आपण रिव्हर्स ऑस्मॉसिस म्हणतो. आणि ही जी काही रिव्हर्स ऑस्मॉसिस प्रोसेस आहे, आपल्या घरामध्ये जो काही RO असतो तो आपण का यूज करतो, जे काही आपलं हार्ड वॉटर आहे त्याचं जे काय त्याच्यामध्ये सॉल्टचं जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे ते कमी करण्यासाठी आपण RO वापरतो आणि त्याला आपण रिव्हर्स ऑस्मॉसिस म्हणतो. आणि त्याच्यामुळेच आपण वॉटर सॉफ्टनिंग करतो, का तर जे काही एक्सेस सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन प्रेझेंट असतं वॉटरमध्ये ते रिमूव्ह करण्यासाठी आपण वॉटर सॉफ्टनिंग ही प्रोसेस यूज करतो. दिस इज द वॉटर ट्रीटमेंट प्लांट, दॅट इज अ सरफेस वॉटर सप्लाय. फर्स्ट ऑफ ऑल लेकचं जे वॉटर आहे ते इनलेट पाईपमध्ये घेतल्यानंतर त्याला प्रिलिमिनरी ट्रीटमेंट दिली जाते. नंतर त्याचे ते प्रोटेक्टिव्ह बार स्क्रीनमधनं पास केले जातं. नंतर ट्रॅव्हलिंग वॉटर स्क्रीनमध्ये ते पास होतं. नंतर लो लिफ्ट पंप वेल, मग पंपमधनं ते अपलिफ्ट केलं जातं. देन नंतर प्री क्लोरिनेशन ट्रीटमेंट त्याला दिली जाते. नंतर केमिकल कोॲग्युलंट्स त्या वॉटरमध्ये ॲड केले जातात. कोॲग्युलेशन प्रोसेस होती 6 नंबरला. देन फ्लॉक्युलेशन प्रोसेस होती. देन ते सेडिमेंटेशन टँक आहे. नंतर फिल्ट्रेशन यूज केलं जातं. सँड फिल्ट्रेशन आहे, याच्यामध्ये आपण अँथ्रासाईट यूज करतो. सँड अँड ग्रॅव्हल जे काय आहे ते फिल्टर याच्यामध्ये वापरले जातात, त्याच्यानी त्या वॉटरचं फिल्ट्रेशन केलं जातं. देन पोस्ट क्लोरिनेशन इथे केले जाते. पोस्ट क्लोरिनेशनच्या नंतर फ्लोरिडेशन केले जाते. देन हाय लिफ्ट पंप वेल, देन एलिव्हेटेड वॉटर स्टोरेज पॉवर, नंतर ते वॉटर स्टोरेज केले जाते आणि नंतर ते ग्राउंड वॉटर रिझर्वायरला ठेवलं जातं किंवा जी काही डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे त्यांच्याकडे पाठवलं जातं. म्हणजे ओव्हरऑल ही जी काही ड्रिंकिंग वॉटर ट्रीटमेंटची प्रोसेस आहे ती प्रोसेस या डायग्राममध्ये दाखवली गेलेली आहे. फर्स्ट ऑफ ऑल प्रिलिमिनरी ट्रीटमेंट, देन प्री क्लोरिनेशन, देन कोॲग्युलेशन, फ्लॉक्युलेशन, सेडिमेंटेशन, देन फिल्ट्रेशन, देन पोस्ट क्लोरिनेशन, देन फ्लोरिडेशन, देन हाय लिफ्ट पंप वेल, देन एलिव्हेटेड वॉटर स्टोरेज, देन ground level reservoir, and then distribution of the water through home and other purposes. Regarding to this, if you have any question, please ask. Thank you.